किती आसा गे सगळं घाला माटोळीचं काय काय किती किती आसा तुमच्याकडे किती आसा सगळं काय काय आता सांगते तर ऊस हा दुधी हा घागरे हा माटुला आहोत चौसी आहोत केळ्याचे फेणे आहोत बेलफळ आहोत पेरू आहोत ओके कवनळ आहोत तांबले आहोत भेणे दोडगी दोडले मावळीना ऊस चिकू दोडगी दोडगी हे सगळे खंयच्यान हाडटा भाभी तू म्हापशेच्यान हाडटा जाता मगे गिरायक फायदो जाता मगे काय लॉस खूप दिता देव करून म्हाका हां सोड बरें आहा थँक्यू